नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल नोकरी मार्गदर्शनमध्ये. आणि आज आपण जे बघणार आहोत हा खूप महत्त्वाचा विषय वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन बघणार आहोत आपण, विश्व स्वास्थ्य संस्था. आणि आपलं नोकरी मार्गदर्शन चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. चला तर मग सुरू करूया लगेच, एकदम वेळ न करता. तर सर्वप्रथम आपण याच्या अगोदर 2 व्हिडिओ बघितले, ठीक आहे. तर पहिल्या व्हिडिओमध्ये आपण 3 संस्था बघितल्या जवळजवळ, आणखी दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण 3च बघितल्या वाटते, आणि झाले आपल्या जवळजवळ 6 संस्था पूर्ण झालेल्या आहेत. आणि अजून आपल्याला जवळजवळ 5 ते 6 संस्था आणखी बघायचे आहेत, ठीक आहे. आणि म्हणजे जवळजवळ आणखी आपलं 1 किंवा 2 व्हिडिओ येऊ शकतात याच्यावर आधारितच. तर अशा प्रकारची आपली ही सिरीज चालू आहे. आणि पहिला आणि दुसरा व्हिडिओ ज्यांनी बघितला नसणार त्याला त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही बघू शकता. त्यामध्ये पण खूप महत्त्वाच्या संस्थांकडे आपण लक्ष केंद्रित केलं आहे आणि त्यातून योग्य त्या प्रकारची माहिती मिळवण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला आहे, ठीक आहे. तर आता आजचं जे आहे आपलं तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, पहिला मी इरेज करून घेतो आहे म्हणजे आपल्याला नवीन स्लाईड आल्यानंतर समजायला भारी जाईल, ठीक आहे. तर इथून आपण हे करून घेऊ. त्याच्यानंतर आपला भाग जो येतो ना, तर याचं मुख्यालय कुठं आहे. ओके, मुख्यालय आहे याचं जिनेव्हा, स्वित्झर्लंड. ओके, आणि स्थापना 7 एप्रिल 1948. ठळकमध्ये तुम्हाला या 2 गोष्टी तर माहीत असल्या पाहिजे, कारण की इथूनच सर्व प्रश्नांची सुरुवात होते. तुम्हाला जर जुळ्यालावामध्ये आले किंवा मुख्यालय एक साईडला आणि ते दुसऱ्या साईडला सगळ्या संस्था, तर मग तिथून तुम्ही ओळखू शकले पाहिजेत की मुख्यालय कोणते आहे, कोणत्या सिटीत आहे किंवा कोणत्या देशामध्ये ते स्थित आहेत. तर अशा प्रकारची माहिती राहते. आणि त्याच्यानंतर जर विचार केला तर याचा लोगो, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचा लोगो कोणत्या प्रकारचा आहे किंवा कशा प्रकारचा येत नाही सहसा, पण आपण आपल्या दृष्टीने आठवण ठेवलं तर फारच चांगलं, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढं चालू आपण. हा आपला एक छानसा लोगो नोकरी मार्गदर्शनचा. तुम्हाला जर अजून याला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण की तुम्हाला इथे एकाच प्लॅटफॉर्मवर तुम्हाला योग्य ती माहिती भेटणार. आणि सध्या जो लॉकडाऊनचा पिरियड चालू आहे यामध्ये तुम्हाला लागणारी ई बुकसुद्धा मी उपलब्ध करून देत आहो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, तिथूनसुद्धा तुम्ही करू शकता, ठीक आहे. तर पुढं चालू आपण आणखी की याची जी पार्श्वभूमी आहे ती पार्श्वभूमी बघून घेऊ अगोदर. तर पार्श्वभूमी काय आहे की 3 जून 1851 हा शब्द म्हणजे खूप महत्त्वाचा भाग आहे, रोजी आयोजित आंतरराष्ट्रीय स्वच्छता संमेलन. कोणतं? आंतरराष्ट्रीय स्वच्छता संमेलन WHO पहिले पूर्ववर्ती होते. 1851 ते 1938 या काळात झालेल्या 14 परिषदा, ओके, आंतरराष्ट्रीय स्वच्छता संमेलन, कोलेरा, पिवळा ताप यांसारख्या अनेक रोगांचा सामना करायची कामे. ओके, तर हे या संस्थेने केलेले आहे. कॉलरा, पिवळा ताप, त्याच्यानंतर साथीचे रोग वगैरे त्यावेळेस आलेले होते, त्यांचा जे सामना केलेला आहे. त्यावेळेस कोणती संस्था म्हणून काम करत होती? आंतरराष्ट्रीय स्वच्छता संमेलन. हे WHO अगोदर होतं, त्याच्यानंतर त्याचं बदलून WHO झालं. त्याच्यानंतर तर संमेलनाच्या यशस्वी परिणामे पॅन अमेरिका स्वच्छता विभागाने 1902 आणि आंतरराष्ट्रीय कार्यालय दी स्वच्छता पब्लिक 1907 लवकरच स्थापन करण्यात आले. 1920 लीग ऑफ नेशनची स्थापना झाली. तुम्हाला माहिती आहे की 1918-20च्या दरम्यानच प्लेगची साथसुद्धा आली होती. त्यानंतर त्यांनी आरोग्य संघटनेची स्थापना केली. ओके, इथपर्यंत तुम्हाला समजलं की नेमकी पार्श्वभूमी काय आहे. तर त्याच्या पुढे जाऊ आपण याचं आणीबाणीतील कामं बघून घेऊ एकदा, ठीक आहे. नैसर्गिक आणि मानवनिर्मित म्हणजे कोणत्या प्रकारच्या संकटावर कामं करते? नैसर्गिक आणि मानव. बिमाऱ्या 2च प्रकारच्या असतात, एक तर नैसर्गिक जे पूर्वरित आपल्याला बिना याची येते, आणि मानवनिर्मित आपल्याला माहीत असते कशापासून असं काहीतरी होऊ शकतं, तरी पण आपण ते करतच जातो. आपत्कालीन परिस्थितीमध्ये जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्य उद्दिष्ट हे आहे की जीवनाचे टाळण्यासारखे नुकसान, रोग आणि अपंगत्वाचे ओझे कमी करण्यासाठी देश आणि इतर भागधारकांशी समन्वय साधणे. म्हणजे इतर देशांमध्ये जे यांचं UN जे माहिती आहे आपल्याला, UN आपण बघितलं, त्या UNमधले जेवढे देश आहेत तेवढे जवळजवळ WHOचे म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचे देश आहेत सहभागी, समन्वय, आणि तिथून हे देश एकमेकांना सहकार्य करतात. 5 मे 2014 रोजी WHOने जाहीर केले की पोलिओचा प्रसार हा जागतिक आरोग्य आणीबाणी आहे. तुम्हाला माहीत असेल की अगोदर काही दिवसापूर्वी जे आपले भारतातले सुपरस्टार म्हणू शकतो आपण त्यांना, की अमिताभ बच्चन सर,
तर त्यांनी ॲड करत होते ते की पोलिओ को भारत से निकालना है, खदेड़ना है, भारत को सशक्त बनाना है, अशा प्रकारची त्यांची ॲड काहीतरी येत होती. माझं लक्ष नाही, आता खूप दिवस झाले. तर ती ॲड कशासाठी येते तुम्हाला बघितलं की तुम्ही लहान असणार की आज पण आपण पोलिओ सप्ताह पाळतो लहान मुलांना जे राहतात. तर त्या मुलांना तुम्ही मला सांगा किती वर्षाखालील मुलांना आपण पोलिओचा डोस हा देतो. ठीक आहे, हे मला कमेंट करून सांगा तुम्ही. त्याच्यानंतर जर आपण विचार केला की जो पोलिओचा जो आपण डोस घेतला तेवढा त्याचा फायदा काय झाला तुम्हाला माहीत आहे का? तुमच्याकडे बऱ्यापैकी लोक असे आहेत की त्यांना माहीतच नाही की पोलिओचा डोस घेतला, मग पोलिओ आपल्याला डोस काय त्याच वेळेस काम होतं का? आता आपण मोठे चालतो आपल्याला पोलिओच्या डोसचं काम नाही का? तुम्ही विचार करू शकता नाही की बा मी त्यावेळेस खूप लहान होतो, 10-15 वर्षाच्या अगोदर किंवा 20 वर्षाच्या अगोदर मी पोलिओचा डोस घेतला आणि त्याच्यानंतर मला पोलिओचा डोस कोणा दिला बी नाही आणि काही बी नाही, तरी पण मला पोलिओ झाला नाही. तसं नसते ते. कसं असतं माहीत आहे का? तुम्ही एक वेळेस कोणतीही गोष्ट तुम्ही केली, ओके, जर समजा तुम्हाला त्यावेळेस जर एखादी गोष्ट केली की ते तुम्ही आज करून राहिले तशीच्या तशी आणि ते जर तुम्हाला जर एकदम आठवणीत जर राहिली तर तुम्ही 2 वर्षांना, 5 वर्षांना, 10 वर्षांनासुद्धा तुम्ही ती गोष्ट तशीच जवळजवळ करू शकता, बरोबर. पण पोलिओ हा जो आजार आहे ना, तर हा इथं दिलेला आहे की पोलिओ हा प्रसार जागतिक आरोग्य आणीबाणीचा आहे. तिथं तुम्ही बघू शकता की जर समजा WHO जाहीर केले होते की म्हणजे हा मोठा प्रश्न असू शकते आणि आणीबाणीचा म्हटल्यावर काही विषयच नाही. तर WHO सांगण्यानुसार जो पोलिओचा आपण डोस देत होतो, ओके, आपण डोसच म्हणतो त्याला, जो डोस देत होतो तो माणसानं जर एकदा जर घेतला एखाद्या मुलानं आणि आपल्या जो आसपास आता पण सध्या वातावरणात पोलिओचे बरेचसे जीवाणू उपलब्ध आहेत म्हणजे असतातच आणि ते जे आहेत ना ते माणसाच्या शरीरात जातात आणि माणसाच्या शरीरात गेल्यानंतर आपल्या शरीरात त्यावेळेस जरी आपण डोस घेतला पण तसं प्रकारची अँटीबॉडीज आपल्या शरीरात तयार झालेली आहे. मग ते मेंदू कॉपी करते त्यांना की असे कुठेतरी झालेली आहे, तर आपल्या शरीरात तशा प्रकारचे ॲटोमॅटिक अँटीबॉडीज तयार होतात आणि ते त्या पोलिओच्या जीवाणूसोबत बॅक्टेरियासोबत लढतात आणि तिथून त्याला काढून लावतात, अशा प्रकारचं कार्य करतात. मग ते 2 वर्षांना आपल्या शरीरात पोलिओचे जीवाणू की 10 वर्षांनी ते कधी पण आले ना तर आपल्या मेंदूच्या एका पार्टमध्ये ते राहतात की अशा प्रकारचं काम करायसाठी आपल्याला की ते जीवाणू जे राहतात ते असतातच आपल्या ह्याच्यात आणि जीवाणू नाही अँटीबॉडीज असतात आपल्याजवळ बनलेल्या आणि अँटीबॉडीजची ऑटोमॅटिक कॉपी होणं चालू होते आणि तसे पण आपल्या शरीरात अँटीबॉडी काम करतच असतात, तर ते अँटीबॉडीची कॉपी होणं चालू होते आणि तिथून पुढं ते काम करते. ठीक आहे, तर हा झाला पोलिओचा विषय. तिथून आशिया, आफ्रिका आणि मध्य पूर्व भागात रोगांचा प्रादुर्भाव विलक्षण मानला गेला. आपल्या भारतात सुद्धा खूप सारे पेशंट होते जुन्या काळात आणि आपले ते जे वाढले चाललेली अंधश्रद्धा होती त्यामुळं त्यांना ते वेगळी चालना भेटत होती. त्यांना सोडत होतं का देवाचा काहीतरी कोप आहे, अशा प्रकारचं वातावरण होतं एक. ठीक आहे, 8 ऑगस्ट 2014 रोजी WHO जाहीर केले की इबोलाचा, ओके, इबोलासुद्धा तुम्हाला माहीत असणार की सर्दी, खोकला, ताप वगैरे, कानातून रक्तस्राव वगैरे अशा प्रकारचा हा एक रोग होता आणि हा सुद्धा सार्वजनिक प्रसाराची आणीबाणी होती. गिनी या देशामध्ये सुरू झाला असा विश्वास बसत होता की हा उद्रेक जवळपास इतर देशांमध्ये जसे इलोंबिया, इथोसिया नदीकडून पसरत होता. ओके, हे जे तुम्ही बघत असणार किंवा आता तर सध्या आपण कोरोनाचंच उदाहरण घेतलं. ठीक आहे, पहिला हे बघून घेऊ आपण खालचा एक पॉईंट, नंतर कोरोनाचा विचार करू. ठीक आहे, 30 जानेवारी 2020 रोजी WHO कोविड-19 या साथीचा रोग सर्व देशभरात खंडभरात आलेल्या सार्वजनिक आरोग्य आणीबाणी आंतरराष्ट्रीय चिंता PHP जाहीर केला. ओके, तुम्हाला माहीत असणार की WHO जे आहे, WHO आपला जो सध्याचा जो महामारी आहे, कोरोना महामारी म्हणू शकतो आपण, तर याला जे आहे ना एक जाहीर केलेलं आहे की बा हे जागतिक आणीबाणी आहे किंवा हे जागतिक महामारी, साथीचा रोग म्हणू शकतो आपण, अशा प्रकारची आहे. तर कसं राहते ज्यावेळेस एखाद्या प्रकारचा रोग येते ना हा ठराविक त्या देशापुरता मर्यादित राहते. तर इथं जे आणीबाणी जाहीर झाली याला थोडा उशीर झाला, त्यामुळं हा बऱ्यापैकी 30 जानेवारी आणि कोरोनाचा जो पहिला रुग्ण आढळला होता हा जवळजवळ 19 डिसेंबर ते 15 डिसेंबरच्या दरम्यान आढळला होता. तरी याला उशीर झाला आणि तुम्ही बघू शकता की आता देश खूप जवळ आले. एखादा माणूस सकाळी जर चीनमध्ये तर संध्याकाळी इंडियामध्ये राहू शकतो, अशा प्रकारचं सध्या टेक्नॉलॉजी पुढे गेलेली आहे. तर त्यामुळं आपण असं म्हणू शकत नाही की हा इथून रोग तिथं जाणार किंवा नाही जाणार, अशा प्रकारची जी माहिती राहते आपण सांगू शकत नाही. त्यामुळं कसं होतं बऱ्याचदा त्यावेळेस जे झाला होता इथं हा जो रोग आला होता गिनिया, इबोलाचं सुद्धा सार्वजनिकच प्रसारण होतं आणि कोरोना सुद्धा सार्वजनिक म्हणजे एकमेकांच्या संपर्कात आल्यापासून होतो. तर हा कसा राहते, तर त्यामुळे ते जागतिक आणीबाणी त्यांनी तयार केली आणि कलम 144 तुम्हाला माहिती आहे ते लागू केली, त्यामुळे आपल्या घरच्या बाहेर सुद्धा निघता येत नव्हतं. आता सध्या थोडीफार ढील दिलेली आहे, तर ते ठीक आहे. तर आपण बघून घेऊ आरोग्यविषयक धोरण आणि
शासनाचा समर्थन. WHO चे सरकारी आरोग्य धोरणाला 2 उद्दिष्टांसह संबोधित करतो. पहिली गोष्ट म्हणजे आरोग्य क्षमता वाढवणारा आणि गरीब समर्थक लिंग प्रतिसाद देणारी आणि मानवी हक्क आधारित दृष्टिकोन एकत्रित करणारी धोरण कारणांद्वारे आरोग्याच्या मूलभूत सामाजिक आणि आर्थिक निर्धारकांना संबोधित करणे. आणि दुसरे म्हणजे ओके, हे पहिले वाचून घेऊ आपण, नंतर त्यानंतर आरोग्यदायी वातावरणाला चालना देण्यासाठी प्रारंभिक किंवा तीव्र आणि आरोग्य होणाऱ्या पर्यावरणाचा धोक्यामुळं कारणांवर लक्ष केंद्रित करण्याची सर्व क्षेत्रातील सार्वजनिक धोरणांवर परिणाम करणे. ओके, तर इथं पहिलं आपण बघून घेऊ की यांचं नेमकं म्हणणं काय आहे. ठीक आहे, तर यांचं जे पहिलं म्हणणं आहे की इथं साईंनी एका जागी दिलेलं आहे की आरोग्य क्षमता वाढवणारी आणि गरिबी समर्थक लिंग प्रतिसाद देणारी आणि मानवी हक्कांवर आधारित दृष्टिकोन एकत्रित करणारी धोरण कारणांद्वारे आरोग्याच्या कारणीभूत सामाजिक आणि धोरणे संबोधित करणे. ओके, ठीक आहे, हे याचं धोरण आहे WHO आरोग्यविषयक. आणि दुसरं धोरण सुद्धा दिलेलं आहे, आरोग्यदायी वातावरणाला चालना देण्यासाठी प्राथमिक तीव्र आणि आरोग्यास होणाऱ्या पर्यावरणाच्या धोक्यांमुळे मूळ कारणांवर लक्ष केंद्रित करणे, सर्व क्षेत्रातील सार्वजनिक धोरणांवर परिणाम करणे. हे दोन याचे मुख्य आरोग्यविषयक धोरण आहेत. कारण की या धोरणांपासून जे विषय होते ना की हा प्रत्येक बिमारीची सुरुवात होते. आणि शासनाचं समर्थन काय आहे की WHO 13 पैकी ओळखल्या गेलेल्या पॉलिसी क्षेत्रापैकी उर्वरित 2 WHO मुख्य संबंधित आहेत. आणि जागतिक आरोग्य एजेंडा पुढे नेण्यासाठी WHO पार पाडण्यासाठी नेतृत्व, शासन, गती, भागीदारी आणि संयुक्त राष्ट्र प्रणाली इतर भागांना सहकार्य मजबूत करणे, WHO एक लचिक शिक्षण संस्था म्हणून विकसित करणे, टिकाऊ ठेवणे आणि त्यांचे काम अधिक प्रभावीपणे पार करणे सक्षम करणे. ओके, हे WHO काम आहे. ठीक आहे, तर इथं आपण वापस येऊन जाऊ एक वेळा. ओके, तर आजचा आपला जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला नक्कीच समजला असणार कशा प्रकारे काय आहे तर. आणि WHO बद्दल तुम्हाला योग्य ती माहिती आणि पुरेपूर अशी माहिती देण्याचा मी प्रयत्न केला. आणि आता इथून पुढचं जे आहे ना आपला, तर पुढची संस्था कोणती घ्यायची किंवा कोणती संस्था जर सुटत असेल तर तुम्हाला कमेंट करून सांगा की आपल्याला ही संस्था घ्यायची आहे, ही संस्थेबद्दल माहिती आपल्याला द्यायची आहे. ठीक आहे, तसेच तुम्हाला जर वेगवेगळ्या प्रकारची जर PDF लागत असेल किंवा तुम्ही बघू शकता की कोरोना या महामारीमुळे आपल्या इथं जे वातावरण तयार झालं आहे त्यामुळे तुम्हाला बाहेरून योग्य ती पुस्तकं मिळू शकत नसतील तर तुम्ही मला कमेंट करा, मी ते पुस्तक तुम्हाला उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेल. कमेंटमध्ये तुम्ही करा मला की सांगा की मला हे पुस्तक पाहिजे, बघणार माझ्याकडे जर PDF स्वरूपात जर उपलब्ध असणार तुम्हाला ते पुस्तक मी देण्याचा नक्की प्रयत्न करणार. ओके, तर अशाच प्रकारे व्हिडिओसाठी नोकरी मार्गदर्शन चॅनलला सबस्क्राईब करा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर व्हिडिओची जर नोटिफिकेशन्स किंवा अपडेट जर वारंवार लागत असेल त्याच्या बाजूला घंट्याला सुद्धा प्रेस करा, म्हणजे त्यामुळे तुम्हाला अपडेटसुद्धा मिळतील. ठीक आहे, तर थांबूया आपण आज इथं. तोपर्यंत घरात राहा, सुरक्षित राहा आणि बस घरात राहा, बाकी काहीच करू नका तुम्ही. हेच आपल्यासाठी उपयोगाचं आहे पुढे चालून. ठीक आहे, धन्यवाद.